आता अभिमानानं बोला माझं सोलापूर न्यूज चॅनल। दर्शको, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उलथापालथ झाल्यानंतर आता सध्या नवे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावरती विराजमान आहेत। त्याचबरोबर त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काम करताना आपल्याला दिसतात। ठाकरे सरकारने जे काही निर्णय घेतलेले आहेत त्या सर्व निर्णयांना काही अंशी शिंदे सरकारच्या वतीने स्थगिती देण्यात आली आहे, तर नव्याने काही उपक्रम आणि त्याचबरोबर काही उपयुक्त अशा योजना शिंदे सरकारने जनतेसाठी घेऊन आलेल्या आहेत, त्याच नियोजनासंबंधी आपण आता बोलणार आहोत। खरं तर आता सध्या आपण बघतोय कालपासून इंधन कपात करण्यात आलेली आहे, पेट्रोलचे 5 रुपयांनी दर कमी करण्यात आलेले आहेत, तर त्याच बाजूला दुसरे काही चांगले आणि योग्य निर्णय या शिंदे सरकारच्या वतीने घेण्यात आलेले आहेत। इंधन कपात करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर सरपंचाची आता पुन्हा एकदा थेट जनतेतून निवड केली जाणार आहे आणि त्याचबरोबर बुलेट ट्रेन देखील धावणार आहे आणि त्याला देखील शिंदे सरकारच्या वतीने मंजुरी देण्यात आली आहे। जे फडणवीस सरकारच्या काळात हा निर्णय घेण्यात आलेला होता त्याला देखील आता पुष्टी देण्यात आली आहे। त्याचबरोबर राज्य मंत्रिमंडळाने असे अनेक 8 मोठे निर्णय घेतल्याचं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहे। त्यामध्ये कोविडच्या काळामध्ये जे काही डोसेस दिले जायचे त्यामध्ये बूस्टर डोस जो एक मात्रा जे होतं त्याला आता मोफत देण्याचे देशव्यापी आंदोलन सुरू असतानाच महाराष्ट्रात देखील आता बूस्टर डोस सर्वांनाच मिळणार आहे, त्याबद्दल देखील या मंत्रिमंडळामध्ये मोठा निर्णय घेण्यात आला आहे। दुसऱ्या बाजूला नागरिकांची ओरड सुरू होती की पेट्रोलचे भाव दर कमी व्हावेत, याच पार्श्वभूमीवरती शिंदे सरकारने सकारात्मक निर्णय घेतला आहे। इंधनावरील दर त्यांनी कमी करत 5 रुपयांनी पेट्रोलचे दर कमी केलेले आपल्याला पाहायला मिळत आहे। 4 मे 2022 आणि 22 मे 2022 या काळामध्ये मोदींनी इंधन दर कपात केली होती, त्याच पार्श्वभूमीवरती आता महाराष्ट्रात देखील इंधन कपात होत असल्याचं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहे। स्वच्छ महाराष्ट्र टप्पा मिशन हा जो उपक्रम जो आहे आता महाराष्ट्र सरकारच्या वतीने अति प्रभावशालीपणे याचा जो काही आपण म्हणणार आहोत अंमलबजावणी करण्यात येणार आहे, त्याचबरोबर आहे। याच बाजूला अमृत अभियान देखील या सरकारच्या वतीने राबवण्यात येणार आहे, ज्यामध्ये केंद्र पुरस्कृत अमृत अभियान टप्पा 2 अटल मिशन फॉर रेज्युएशन्स अर्बन ट्रान्सफॉर्मेशन हे अभियान ही या काळामध्ये राबवण्यात येणार आहे। कोल्हापूर सातारा सांगलीच्या शेतकऱ्यांसाठी या सरकारच्या वतीने चांगला दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे। त्याचबरोबर आणीबाणीच्या काळात ज्या लोकांना तुरुंगात राहावं लागलं या लोकांसाठी आता शिंदे सरकारने पेन्शन सुरू करणार आहे, या संदर्भात देखील त्यांनी अधिकृतरित्या त्यांनी अधिक माहिती दिलेली आहे आणि असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे। त्याचबरोबर बुलेट ट्रेन देखील या काळामध्ये आता सुसाटपणे धावणार असल्याचं देखील एकनाथ शिंदे यांनी सांगायला विसरलेले नाही आहेत, तर असे एकंदरीत 8 मोठे निर्णय शिंदे सरकारच्या वतीने घेण्यात आलेले आहेत। व्हिडिओ जर्नलिस्ट विशाल खरासह मी सुमित गाडेकर। माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। माझं सोलापूर न्यूज चॅनेल।